आज मी बनवणार आहे हळदी कुंकू स्पेशल असे डेकोरेटिव्ह पूजेचे ताट। एका पुठ्ठ्यावर आपल्याला हव्या त्या मापाचा सर्कल काढून घ्यावा। मी इथे एका ताटाच्या मापाचा सर्कल काढून घेतला आहे। नंतर त्या सर्कलचा सेंटर काढून घ्यायचा आहे। तर सर्कलच्या बाहेर दुसरा एक सर्कल काढून घेणार आहे थोडे अंतर सोडून, व त्या सर्कलमध्ये व्हिडिओमध्ये दाखवलेली डिझाईन काढून घेणार आहे। आता आतमधला सर्कल कट करून घ्यायचा आहे। जी डिझाईन काढली होती ती डिझाईन आता कट करून घ्यायची आहे। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डिझाईन कट करून घ्यायची आहे। याचे आपल्याला 2 पीस लागणार आहे। हे 2 पीस एकमेकांवर चिटकून घ्यायचे आहेत। केमिकलच्या साहाय्याने हे चिटकवायचे आहेत व त्याच आकाराचा एक प्लेन पेपर ही कट करून घ्यायचा आहे व तोही त्याला व्यवस्थित चिटकून घ्यायचा आहे। मधला सर्कल जो कट केला होता त्याचेही 2 पीस कट करायचे आहेत व तेही एकमेकांवर चिटकून घ्यायचे आहेत। केमिकलच्या साहाय्याने व्यवस्थित चिटकवल्यानंतर त्याच मापाचा सेम एक कोणताही कलरचा कपडा कट करून तोही चिटकून घ्यायचा आहे। कपडा चिटकवलेल्या सर्कलचे बाहेरून माप घ्यायचे आहे व त्या मापाची एक पट्टी कट करून घ्यायची आहे। ही पट्टी पुठ्ठ्याची कट करायची आहे। त्याची उंची 1 इंच असली पाहिजे व ह्या पट्टीला गिफ्ट पेपर चिटकवला आहे। तयार केलेली पट्टी कपडा लावलेल्या सर्कलला व्यवस्थित गोलाकारमध्ये चिटकून घ्यायची आहे। पट्टी लावून झाली आहे। आता सर्कलच्या बाहेर जी आपण डिझाईन तयार केली होती ती डिझाईन त्याच्यावरती चिटकून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपले हे ताट तयार आहे। आता ह्याला डेकोरेट करायचे आहे। आता तयार केलेल्या डिझाईनला व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी लेस लावून घेणार आहे व त्याच्यामुळे व्यवस्थित डिझाईनला फिनिशिंग येईल व ते दिसायलाही छान दिसेल। सुरुवातीला आतल्या साईडनी लेस लावून घ्यायची आहे व सेम तसेच बाहेरच्या साईडने लावून घ्यायची आहे। व्हिडिओमध्ये पाहिल्यावर तुम्हाला कळेल की लेस कशी लावायची आहे। आता लेस लावून झाली आहे। ताट डेकोरेट करण्यासाठी काय आपल्याला साहित्य लागणार आहे। हे साहित्य ही गोल्डन मण्यांची माळ, ही मोत्याची माळ, कुंदन, हे चपटे मणी, हे मणी आहेत ते व्यवस्थित एका दोऱ्यामध्ये ओवून घेतले आहेत। हे मिरर, एवढे साहित्य आपल्याला ताट डेकोरेट करण्यासाठी लागणार आहे। आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण ताट डेकोरेट करून घेणार आहे। हे ताट हळदी कुंकू, कोणताही सणवार, दिवाळी, दसरा, गणपती, कोणत्याही सणावाराला किंवा वाढदिवस, कोणत्याही पूजेला वापरू शकता आणि दिसायला हे इतके सुंदर दिसते की कोणीही विचारल्याशिवाय राहणार नाही की हे कुठून आणले। हव्या त्या प्रकारे आपण याची डिझाईन तयार करू शकतो किंवा हव्या त्या प्रकारचे स्टोन, मणी, हव्या त्या प्रकारचे डिझाईन तयार करून आपण हे ताट सजवू शकतो।
सर्कलच्या बाहेर जी डिझाईन तयार केली होती ती पूर्णपणे डेकोरेट करून झाली आहे. आता ही गोल्डन मण्यांची माळ तयार केली होती ती गोल्डन मण्याची माळ लावून घेणार आहे. गोल्डन मण्याची माळ व्यवस्थित चिटकून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती चिटकून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नाही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारीच असलेल्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता गोल्डन मण्याची माळ चिटकून झाल्यावर लेस लावायची आहे. ही लेस सर्कलच्या आतमध्ये लावायची आहे. व्यवस्थित लेस गोलाकारमध्ये चिटकून घ्यायची आहे. आता लेस ही लावून झाली आहे. असा ताट तयार आहे. इथे एक डब्याचे झाकण घेतले आहे. या डब्याच्या झाकणाच्या व्यवस्थित कडा कट करून घ्यायच्या आहे व त्याला नेल पेनच्या साहाय्याने कलर करून घेणार आहे. झाकण कलर करून झाल्यावर त्याला बाहेरच्या साईडनी लेस लावून घेणार आहे. हे झाकण आता आपण थोड्या वेळ साईडला ठेवू. इथे बाटलीचे झाकण घेतले आहे व त्यालाही ब्लेंड पेनच्या साहाय्याने कलर देणार आहे. बाहेरून व आतून दोन्ही साईडनी कलर द्यायचा आहे. अशी 2 झाकणं आपल्याला लागणार आहे. दोन्ही झाकणांना बाहेरच्या साईडनी लेस लावून घ्यायची आहे. या झाकणांचा वापर हळदी कुंकू ठेवण्यासाठी करायचा आहे. आता 4 इंच लांबी व 1 इंच उंची असलेले 3 पुट्टे एकमेकावर चिटकून घेतले आहे व त्यालाही व्यवस्थित पेपर चिटकून घेतला आहे. आता येलो कलरचा पेपर लावलेला पुठ्ठा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिटकून घ्यायचा आहे व या पुठ्ठ्यावर जी आपण तयार केलेली दोन्ही झाकणं होती ती दोन्ही झाकणं व्यवस्थित चिटकून घ्यायची आहे. डेकोरेट केलेली दोन्ही झाकणं चिटकून झाल्यावर जे मोठे झाकण डेकोरेट केले होते तेही चिटकवायचे आहे. ते बरोबर सेंटरला चिटकून घ्यायचे आहे. झाकण चिटकून झाल्यावर आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ताट डेकोरेट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले हे पूजेचे हळदी कुंकाचे